तर हाय हॅलो नमस्ते, माझं नाव नीता आहे आणि मी 1 महिन्याचं चॅलेंज घेतले की युट्यूबला माझे 14 फेब्रुवारी पर्यंत 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. तर म्हणजे मी असं, तुम्हाला काय वाटतंय होतील का नाही? बघा, हे असं आपलं कपड्याचं दुकान आहे. तर कधी शॉपिंग वगैरे करायची इच्छा झाली तर या मध्येच विषय चेंज झाला, जाऊ दे. तर मी काय म्हणत होते, 1 महिन्याचं मी चॅलेंज घेतलेलं आहे की 1 महिन्यामध्ये माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार म्हणून, आणि तुमच्या सपोर्टने होणार त्यात काही मला डाऊट नाहीये. म्हणजे युट्यूबला आपली जितकी पण रील बघणार आहेत ना, त्याच्यामध्ये माझं असं कोणी नाहीये, सगळे असे अनोळखी लोक आहेत आणि जवळचं म्हणला तर जवळचं एक पण नाहीये. त्यामुळे डेफिनेटली तुमच्या सपोर्टमुळे मी नक्कीच 1 महिन्यामध्ये 14 फेब्रुवारीला माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार, म्हणजे होणारच. थँक्यू.